गजगेदेवी प्रसाद स्वागतम स्वागतम श्री सिद्धिविनायक देवा वंदन श्री नागनाथ देवा नमन श्री गजगेदेवी ने चरण स्मरण रत्न देवते प्रणाम आणि रसिक जन मानाचा मुद्रकन श्री गजगेदेवीला वार्षिक जत्रोत्सवानिमित्त श्री नागनाथ प्रसादिक नवयुवक शिवशक्ती श्री गजगेदेवी नवनाट्य मंडळी नंदनगद्दा कठीणकोण तुमचेरी तर्फे सहर्ष तुमच्या मुखात सादर करते आता श्री चंद्रकांत नाईक शेरवडी यांनी बसवलं संगीत सामाजिक हृदयस्पर्शी कौटुंबिक विनोदी कोंकणी नाटक वाव टोळ वाव टोळ वाव टोळ लेखक श्री चंद्रकांत नाईक शेरवडी कलाकार आणि कलावंत सुब्रा याला भूमिकेत श्री रवी विष्णू तारी सुरेश कुमार गोपेश पुंडलिक जोशी विनय श्री नरेश गणपती नागसाडेकर टिकरसू श्री कृष्णा सोमा पेडणेकर गुर्र मामा श्री नरेश मोहन तारी चंदू कुमार संदर्श संतोष जाधव विरूपाक्ष श्री विनोद भंडारी सागेकर बाळू श्री कुमार जितेंद्र जयवंत साटकर अविनाश श्री नागेश रमेश मेथा रूपा ममता जाधव रुक्मिणी विनायक बांदेकर कारवार दिग्दर्शक गुरुदास सोमा गिरप आणि दीपक सहदेव सहदिग्दर्शक जयप्रकाश रामचंद्र जोशी नेपथ्य सूरज सदानंद गिरप मुन्ना टाक्कर गौरी भवानेकर व रत्नाकर कांबळे निर्मिती बुधवंत श्री वसंत लक्ष्मण गिरप आणि नंदनगद्दा कठीणकोण सुकेरी गाबित समा व्यवस्थापक श्री गजगेदेवी आणि वाडेकर मंडळी व्यवस्थापक श्री गजगेदेवी कमिटी आणि वाडकरी मंडळी हार्मोनियम श्री मनोज चडगुळकर तबला मनोज गिरवडीकर शिरवडी रिदम पॅड सुभाष नाईक कारवार पार्श्व गायक श्री दीपक परवार आणि दिव्या दीपक परवार हणकोण कारवार रंगमंच आणि प्रकाश योजना वनी व रंगभूषण श्री मल्लिकार्जुन ड्रामा सीन सातेरी हळगा कारवार धन्यवाद तर आता तुमच्या मुखार सादर जाता कोंकणी नाटक वाव टोळ धन्यवाद माफ कर येऊन जरा वेळ झाला लय पळेल तू माका समजून घेवचा प्रयत्न केला ना कोण समजून घेतो मागे एक ऍक्सिडेंट झाला किती खरी मार बी लागला ना तुका
एक्सिडेंट वाटेर टेम्पो आणि ट्रकालो एक्सिडेंट झाला रस्तोभर लोकांची गर्दी त्या गच्चेतून येवचें म्हटल्यार म्हाका वेळ जालो खरंच सांगता की बंडल मारतो रे अगदी तुगे गळा शपथ रुपा तू येऊक मात्र वेळ झाला मागीर तुका कितें हाल जाल वयतले खरें तर आतां म्हाका खूब भंय दिसू लागला कसले भंय दिसता तुका खरी आमगेलो हो प्रेम हांव ते कुठे तरी उरना न्ही रुपा या जगात जे कोणी प्रेम केला ते प्रेमाच्या नावान अमरदान केलं उदाहरणार्थ लैला मजनू ही राजा सोनी मैवार हे मी तर आज म्हटल्यार जिवंत असा फक्त त्यांनी प्रेमाच्या नावान प्रेम हो अमर पण त्या प्रेमा तेमी कितलीशी दुःखां भोगलात तसे आमकां मी दुःख भोगू जाय तसे थोडे त्रास बी घेऊ जाय आणि ते हसता मुखार आम्ही सहन करू जाय बस अवी खरंच तू माझ्या मनापासून प्रेम करतं माझ्यावर अजून विश्वास नव्हता मागेला विश्वास ना झाल्या तू मागेले मन चीन पडे मागेल्या मनात तुगेले नाव अरे कितले भाग्यवान असा हो या संसारात फक्त सारखो मनान सार प्रेम करचो प्रेम मेळ्ळा पण रुपा प्रेमाच्या संसारात म्हाका कितें जाल्या हावी देव आणि तू सदाच बरो उरू मागेले आयुष्य बीत कात लागू खरेच रुपा मागेले शिवाय तुझ्या शिवाय तासभर राहू बी जायना तू जर म्हाका मेळ्ळें ना जाल्यार हांव असत आनी मन वयतलो हावी हांव देवा कडेन मागल्यार एकच मागणी मागतलें की म्हाका साती जन्मात तूच प्रिय कर तुझे देवाकडे मागल्यार हांव साती जन्माचो तुझे बरोबर रावतलो आनी मन गेला बी तुझ्या बरोबर प्रेम करतो खरं सांगते तू हावी अगदी तुगेली शपथ हावी आमची ही प्रितीची ज्योत जन्मोजन्मी पेटे राहूक जाय रुपा तुगेल्या बाबाक प्रेमाची खबर आसा तुगेल्या ना हावी तशें म्हाका भंय दिसता घरा कडेन करून आमगे प्रेम रूपा प्यार करने वाले कभी डरते नहीं आखिर एक प्रेमाचे दुःख समज तुगेल्या बाबान आमगेल्या लग्नाक विरोध केला तू कित करतले कालवाच्यान विशा बाटली हाडटले पिवन घेतले आनी मन वयतले म्हाका एकटा करून तू मरतले वयतले मागेले किती जातले हेचो विचार केला रूपा तुवें हरी तुझ खंयच्यान म्हाका पयस करून कोणाच्यानच जायना आनी म्हाका बी आय लव यू रूपा आय लव यू प्रेम हो मनाचा
मिलनाचे खास जन्माचे तो आता होय तू बघा बदलाय कर नका परत केला त्याच वेळेत आणि बाय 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 दिव्य सकल बुद्धिमत्ता ते एक बाबल्यान
प्रेमान चार शब्द उरलेल्या अगदी भुलून व्हायचा. रूपा तू समजत असलो तू गेलो प्रेमेने. मागेले मन असलेने या फुलावाला त्या फुलात पुढचो भवरा बसेन तसले मागेले मन. एक फुलाचो वास घ्यायला दुसऱ्या फुलाच्या वासासाठी तळमळते राहचे तसले मागेले मन. दादाचो मनाचो ठाव आज म्हटल्यार कोणाक तू म्हाका पूर्णपणे वगळत ना. या अविनाशाक पूर्णपणे ओळखले ना. या अविनाशाले सहवास थोडा दिवसात कळतले. रूपा थोडा दिवसात कळतले. रूपा रंगा रंगा चिरशम्मा रूपा. देवा देवा तुझ्या हा न्याय तरी कसलो. जन्मताच तुझे म्हाका खुद्द केलो आणि एक लाचारीचो जीवन जगू लागलो. देवा असं कसं अपराध केल की हांव. त्याची शिक्षा तू म्हाका अशी दिली. आज म्हटल्यार जगात आयला तो आम्ही दुसऱ्याला जीवात. प्रत्येक गोष्टीसाठी म्हाका दुसऱ्यालाच आधार घेवची पडटा रे देवा. म्हाका असं अपंग कर जन्म घालच्या वाट्याचा ना घातलेलोच बरो आशिल्लो देवा. ना घातलेलो बरो आशिल्लो. हाय विनय. कोण कोण भाऊ तू. आज बघीन आयलो. हय आज बेगी येलो. आज पगारचो दिवस निवडलेलो. आणि हे पळय विनय हांव तुझ्यासाठी एक सुंदरशे शर्ट हाडला. भाऊ हे घे. भाऊ ह्या कुठ्या जीवा. तुम्ही कितला त्रास घेऊ लागला रे. हा इतलो व्हडलो डोम असा पण काहीच उपयोगाचो न्ही. विनय तू पण परको नाही रे. मागेलो भाव. आजपर्यंत तो काही भी नाका हांव आसा पर्यंत. कित्याक म्हणल्यार तुजी सगळी जबाबदारी हांव घेतलो. पूण तुगेली काळजी करतलो. पण भाऊ हे असे कितले दिवस चलतले. तुम्ही मागेली सतत सेवा करची आणि हा घरात बसून डोंबा बसून खावचो. खरेच भाऊ म्हाका मागेला जीवाला तो धिक्कार दिसता असा रे भाऊ. खूप धिक्कार दिसता असा. आज म्हटल्यार तुम्ही म्हाका कसल्याच वस्तूची कमी पडू दिली ना. भाऊ ह्या घरासाठी हांव कितें करचें अशेंच मागेलें स्वप्न आशिल्लें. भाऊ तुम्ही माझ्यासाठी इतलो त्रास घेऊ लागला. ते आमगेले कर्तव्य. तो त्रास नाही रे. तुझ्यासाठी आमगेलो कर्तव्य. आणि ते उरू सोड. बापू अजून येईल ना. ना ना भाऊ अजून येऊन पावलं ना. अरे सुरेश हा बापू. आज तू बघी आयलो. हय बापू आज मागेलो पगाराचो दिवस न्ही तशें म्हणून. आणि हे घ्या बापू मागेलो पहिलो पगार. सुखी राह. बापू आज म्हटल्यार तुम्ही त्रास करून आमकां ज्ञानाचे व्होड केले. देवाच्या पुण्यान आता हो नोकरेक लागला. आता तुम्ही तुमची नोकरी सोडा ना बापू. पण तुझे एकट्याचे ह्या घराचे जबाबदारी वजन तुगेले खांदार घाल. तुगेले हे नाजूक खान तुगेचे म्हाका बरें दिसना. बापू
बाबू तुम्ही थोडे दिवस विश्रांती घ्या. हा काहीतरी काम पळयता तिथला तुका मागेला मदतीचा हातभार जातो रे बापू. हे पळय विनाय, आमच्या घरात असा तरी कोण, आम्ही तिघच लोक असा आणि मागेला एक पगारात आमच्याला तिघ लोकांना जीवन आरामात सुखीत करताय. सुरेश, आता तू नोकरीक लागलो पण झालो, आता तुका लगेच जाऊ काहीच हरकत ना. पण बापू, हाव लग्न जायना म्हणून तुमका कितला वेळा सांगलो, तरी पण तुम्ही तेच विषय परत परत काढता. हय भाऊ, आता तरी तुम्ही लग्न जा आणि माका एक बरीशी वहिनी आण. सुरेश, बायलाशिवाय ह्या घरात शोभा ना रे. आता किती अशी वर्ष झाली आमगेले हे घर म्हटल्यार एक भूत बंगलो, एक मसनट अशी जाऊन पडला. या घरात मागेल्या सुनेल्या रूपात लक्ष्मी तरी येऊ. एक वेळा मागेली सून या घरात येली की मागील हे घर आमगेले कसे भन वयताले पळय तू. पण बापू, आज आम्ही जे असा ते देवा पुण्यान सुखान असा आणि आमगेल्या ह्या जीवनात एक नवीन परको मणूस हाडून ते आमगेले सुख शांती भंग करते नका. भाऊ, अरे तू गेली ही बाय ह्या घरात परकी पण येणार आहे. हा आमगेलीत पण येतली. वहिनीला रूपात माका मागेली आई तरी मिळतली. पण विनय, सगळी बायला आई बसून उरणार आहे. कोण बरे उरल्या, कोण वाईट बी उरता आणि कदाचित माका मिळेली बाय वाईट उरल्या तर मागेल्या बांगरा गुणासारखे भाऊ बाय बी बांगरा गुणासारखीच मिळतली. सुरेश, हांव तुका मरे इतली सुंदर बायल हाडटलो, इतली सुंदर बायल हाडटलो की पळयच तू. पण बापू, हांव इतले बेगी लगीन जायना. मागीर केन्ना हांव मेल्या लग्न जातलो. हय, हे बी बरोबर म्हणा. हांवें कित केला तुमगेल्यासाठी? मागेले उत्तर कित्याक आयकता तुम्ही? भाऊ, या वर्षा तुम्ही लगीन जाऊ जा म्हणलं जाऊकच जाय. विनय, तुम्ही थोडे विचार करा. आता हांव थोडोच म्हातारो जाला, हा म्हाका लग्न जावची म्हटलं आनी खूप दिवस असा. सुरेश, जी कामां योग्य वेळेर जातात तीच कामां खरी. उदाहरणार्थ, थंडे टायमार थंडी, गरमे टायमार गरमी आणि पावसा टायमार पाऊस पडल्यारच उपयोग. मागीर वय उलटून गेल्यानंतर लग्न जाऊन तरी किती उपयोग. पण बापू, म्हटल्यार तुका मागेल्या उतराची किंमत ना म्हण जाली. हांव आता इतलो वेळ तुका समजून सांगता तो हांव पिसो म्हण जालो. हे पळय, मागेले सांगचे करते हांवें तुका सांगलो. मुखार तुगेली मर्जी, तू कितेंय कर म्हाका काही समान ना. भाऊ, अरे अरे आमगेल्या लहानपणात आमका आई सोडून गेली, तरी बी बापून आमका आई भशेन सांभाळ केलं. जे काम बायलान करचे ते काम बापूनी केले आणि तसल्या देव माणसाचे रजा दुखवचे म्हटल्यार आमका बरे दिसणार रे भाऊ, बरे दिसणार. प्लीज भाऊ, तू लग्नात तयार जा. आता विनय, तुमचे दोघा लोकांना तर बहुत आग्रह उरल्या. हांव लग्नात तयार असा. खरेच भाऊ? पण विनय, म्हाका तुमचो भय दिसताय. काय तुम्ही माझ्याशान पयस जायना मरे? पिसवतो भाऊ. अरे आम्ही तुझ्या पेंच्यान वयता तरी खंय? हांव तर दोन्ही दोळ्यान फुटतो. मागल्या दोळ्यान मुखार तर फक्त अंधार आसा रे. भाऊ, जर तुझ्या बापून सांगितलं चढवा बरोबर लग्न जाल्यार कितलो आनंद जातलो. तस झाला विनय, हांव लग्नात तयार असा. भाऊ, खरं? अरे कितना प्रेमान हृदय असा रे तू. अरे तुझ्या असल्या भाऊ मेळची जाल्यार हा 6 जन्माचे पुण्य केले मुलगा आहे. भाऊ, भाऊ, ही खुशीची खबर वाचून आम्ही बापूक सांगूया रे. बापू,
रे